मी मानसी डीपी टेलरिंग चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला हुक लूकची पट्टी कशी तयार करायची हे दाखवणार आहे। जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला व चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग आपण सुरू करूया। हा मी ब्लाऊज तयार करून घेतला आहे, पुढचा भाग हा बघा। आणि ह्याला हुक लूकची पट्टी करायची आहे, तर मी हे अस्तरचं कापड वापरणार आहे हुक लूकच्या पट्टीसाठी। ती कशी लावायची आहे ते दाखवते मी आता। मी ज्या बाजूला हुकाची पट्टी तयार करणार आहे त्या साईडची पट्टी आहे ती 1.5 इंचाची आहे, आणि जे लूक तयार करायचे आहे त्याची पट्टी आहे ती 2 इंचाची आहे। अशा मी पट्ट्या तयार करून घेते आणि लावते मी आता। ही हुकची पट्टी आहे, तर ही 1.5 इंचाची पट्टी आहे, ती मी इथून वरून लावते ही पट्टी। हे थोडी फोल्ड करून घ्यायची वरती अशी। हे मारून झाले, आता मी ह्याला दाब मारणार आहे। हे थोडं फोल्ड करून घेते आतमध्ये, ह्याला टिप मारते। टिप नाही मारली तरी चालते। हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे। हे बरोबर आतमध्ये घ्यायचे। हे आतलं कापड बाहेरचं कापड असं आतमध्ये आलं नाही पाहिजे, असं घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित। ही हुकची पट्टी तयार झाली आहे। आता मी लूकची पट्टी दाखवते। आता ही मी हुकची जी पट्टी लावली ती वरून लावली होती। आता जी लूकची पट्टी लावायची आहे ती उलट्या बाजूने लावायची आहे, खालच्या बाजूने। ही मी लावते, अशी लावून घेते। हे आता मारून झाले। आता हे असं करून घ्यायचं आहे सरळ, आणि हे इकडचा जो भाग आहे तो हा पाव इंचापेक्षा थोडासा कमी घ्यायचा आहे। आणि हे आपण टीप मारले इथे, तर त्याच्या इथे थोडंसं पुढे एकदम असं ही पट्टी इथे ठेवायची आहे अशी, आणि हे मारून घ्यायचे असे। त्याच्या बाजूला अशी थोडी मारून घ्यायची, एक दाब असा। हे खालच्या बाजूने असं येतं, हे बघा, आणि हे असं व्यवस्थित पट्टी येते। ही आता पट्टी तयार झाली। इथे आपण असे आय करायचे, त्याचे इथे 5 किंवा 6 करू शकतो। आणि ह्या बाजूला तेवढंच माप घेऊन इथे आपण हुक लावायचे आहेत की आपले हुक लूकचं तयार झालं। आणि ही आपली हुक लूकची पट्टी तयार झाली। जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।